काय बोललं पाहिजे, काय बोललं काय पाहिजे, काय सांगत होते मोदी त्यावेळेला? मोदी साहेब त्यावेळेला येऊन सारखे म्हणायचे 60 साल में इस देश में कुछ हुआ है क्या? मग सगळे म्हणायचे नाही, काय झालंय काय, काहीच नाही. मग मोदी साहेब यायचे आणि सांगायचे अच्छे दिन, की लगेच हा पोपटवरती उड्या मारायला सुरुवात करायची. अच्छे आएंगे, हा बाळू आमचा म्हणायचा आएंगे, आमचे बशीरभाई पण त्यावेळेला म्हणायचे आएंगे. अरे पण कधी आणि कोणाला हा प्रश्न कधी तुम्ही विचारला? आणि मोदी साहेबांनी कोणाला अच्छे दिन येतील म्हणून सांगितलं? अच्छे दिन तुम्हाला येतील म्हणून कधीच सांगितलं नाही. त्याने अगोदरच ठरवलं होतं अच्छे दिन आणायचे असेल तर अदानीला आणि अंबानीला फक्त आणायचे, नीरव मोदी याला आणायचे, चोक्सीला आणायचे किंवा विजय मल्ल्याला आणायचे, सर्वसामान्य माणसाला ते अच्छे दिन आणायचे नाही. आणि आज प्रत्येक जण त्यांच्या नावानं बोटं मोडतोय का नाही मोडतोय? मगाशी आमच्या रोहननी विचारलं, ते काय चुकीचं विचारलं असेल ना, भाग नाही. काय म्हणाले होते मोदी साहेब त्यावेळेला? रोहन थोडं भाषण डेव्हलप करून सांगितलंस की लोकांच्या लक्षात येईल. कधी कधी माणसं विसरतात. काय दुपारी तुझ्याकडे भाजी होती संतोष? जेवणात भाजी काय होती? भाजी काय होती बघितलं? दुपारी जेवणात भाजी काय होती ती आठवायला सुद्धा थोडा वेळ गेला. शेवटी वर्षभर विद्यार्थी शाळेमध्ये जातो, वर्षभर शिक्षक त्याला शिकवतात, पण परीक्षेच्या अगोदर 4 दिवस त्याची उजळणी घ्यावीच लागते, त्याची भूकंपट्टी करावून घ्यावीच लागते. मला वाटतं तसंच आपल्याला या ठिकाणी काम करण्याची गरज आहे. काय म्हणाले देशाचे पंतप्रधान? काँग्रेसने हा सगळा देश लुटला. 60 वर्षामध्ये काँग्रेसने फक्त हा सगळा देश लुटला आणि या देशातला सगळा पैसा हा बाहेर नेऊन ठेवला. काळा पैसा बाहेर नेऊन ठेवला. आणि मग आमच्या बबनला विचारायचे मोदी साहेब काला धन लाने का नहीं लाने का, लाने का की नहीं लाने का, लाने की नहीं लाने का. मग काय उमेश ऐकतोय काय कोणाला? लाने का. अरे मग लाने का तो रखने का कहा? हर एक के खाते में यूं ही 15-15 लाख रुपए रखने का. प्रत्येकाच्या खात्यात 15-15 लाख रुपये. कोण कशाला विचार करतोय आता? म्हणला 15 लाख रुपये आमच्या धाकूशेटने आपली खातं, म्हणजे माझ्या वहिनीचं खातं, दोन्ही पोरांची खाती, सुनेचं खातं, नातवाचं खातं काढून टाकलं. म्हणले किती? 11 माणसं झाली. 15-15 प्रमाणे किती ते तुम्ही करा, मला काही हिशेब येत नाही. पण 15 50 असे आणि 15 म्हणजे ते म्हणले 1,65,00,000 रुपये आता असेच येणार. कशाला काम धंदा करायचा? तो उम्या गावभर नुसता उंडगत असतो. उंडगू दे म्हणले त्याला. आता ते व्याजावरच जगायचं. आले काय 15 लाख रुपये धाकूशेट? पण आले असते तर धाकूशेट बाकी कोणाला, पण मला नक्की अर्धे घेऊन आले असते. एवढी माझी दोस्ती आहे. आणि म्हणून त्या विचारण्याची गरज आहे. गॅस सिलेंडरचं त्यावेळेला काय किंमत होती, आज किती झाली, हा सगळे प्रश्न तुम्हाला माहीत आहे. आणि म्हणून तालुका प्रमुखाला मी सांगेन ही तुमची सुरुवात आहे. जसं आपण पुढे जाऊ तशा पद्धतीनं ही एक मोठी चळवळ उभी राहील. मी कोल्हापूरच्या सभेमध्ये पहिल्यांदा एसटी स्टँडवर बाजूला उभा राहिलो. एसटी स्टँडवर उभा राहिलो आणि तिथून जी सुरुवात झाली ते पुढचे 3 दिवस रस्ती हजारो माणसं जाधव साहेब येत आहेत म्हणून म्हातारी कोतारी सगळी माणसं रस्ती उभी राहत होती. आपल्याला असं वाटतं की आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या बरोबरची माणसं, ही माणसं सगळी अजितदादाबरोबर गेली. समज चुकीचा आहे तुमचा. रस्ती वयोवृद्ध माणसं माझ्या स्वागताला उभी राहत होती आणि सांगत होती की जाधव साहेब तुम्ही ज्या पद्धतीनं लढताय त्या पद्धतीनं लढा. आम्ही कदाचित तुमच्या इतके फिरू शकत नाही, पण ज्या वेळेला मतदान केंद्रावर जाऊ त्यावेळेला आम्ही महाविकास आघाडीलाच मतदान करू आणि ह्याला धडा आम्ही शिकवू. अशा प्रकारची उत्स्फूर्त भावना ही सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये आहे. आणि म्हणून तुम्ही बोललं पाहिजे हे सांगण्याकरता मी आलो. माझा आवाज जिथपर्यंत जात असेल त्या सगळ्या बांधवांनी आता फक्त घरी बसू नका, यांच्या खोट्या नाट्या भूलथापांना बळी पडू नका. ही लोकशाही अडचणीत आहे, संविधान अडचणीत आहे. छोटा मोठा पक्ष शिल्लकच ठेवायचा नाही अशा प्रकारचा अहंकार आणि एखाद्या मस्तावल हत्तीप्रमाणे हा भाजपा पुढे चालायला लागलाय. सगळ्या जाती धर्माच्या माणसांमध्ये भेदभाव निर्माण करणं, त्यांच्यामध्ये अंतर निर्माण करणं आणि आपली सत्ता उपभोगणं याच्याकरता म्हणून जी भारतीय जनता पार्टी जो काही मस्तावल झालेली आहे त्या भारतीय जनता पार्टीला धडा शिकवण्याकरता म्हणून
2024 साली निवडणुका होऊ द्या, आजपासून मनाची तयारी करा आणि महाविकास आघाडी आणि आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहा. मी मगाशी बघत होतो, आमच्या राज्याचे मुख्यमंत्री दिल्लीला कशाला तरी गेले आणि दिल्लीला जाऊन तेच तुंतून ते वाजवलं त्यांनी. खरं तर संताप येतो मला. मी पुढच्या सभेमध्ये बोलेन, एकच आणि एकच भाषा. कोरोनाच्या कालावधीमध्ये आम्ही ते पीपी किट घातलेलं होतं आणि उद्धव साहेब घरात बसलेले होते. अरे काय बोलताय? जगानं ज्या माणसाच्या कामाची नोंद घेतली, जगानं WHO सारख्या जागतिक आरोग्य संघटनेने ज्या माणसाच्या कामाची नोंद घेतली, सुप्रीम कोर्टानं सांगितलं की कोरोना कंट्रोल कसा करायचा तो उद्धव बाळासाहेब ठाकरेंकडनं शिका. त्यांची टिंगल सकाळ संध्याकाळ तुम्ही करताय. कशा करताय? कोणाला खुश करण्याकरता करताय? कोणाला त्या ठिकाणी चांगलं लांबून चांगलं गोष्ट करताय? अरे या महाराष्ट्राची ख्याती आहे. हा महाराष्ट्र कधीही दिल्ली पुढे झुकला नाही आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे सुद्धा झुकणार नाहीत. हे मी तुम्हाला आज सांगतो. गुडघे महाराष्ट्र कधी दिल्ली समोर महाराष्ट्रानं टेकले काय? गुडघे कधी महाराष्ट्रानं टेकेल का? महाराष्ट्र गुडघे दिल्ली समोर? आणि म्हणून टेकणार नाही. त्याच्यावर विस्ताराने मी पुढच्या तिथे बोलेन. आता या ठिकाणी फक्त शुभारंभ झाला असं जाहीर करतो. एक चांगला उपक्रम आमच्या सहकार्याने घेतला. उद्धव साहेबांनी सर्वसामान्य माणसाला ही संधी उपलब्ध करून दिलेली आहे. आमच्या महिला भगिनींनी सुद्धा घराघरात जा. आमच्या वैशाली शिंदेनं सिलेंडरात 800 रुपये झालाय म्हणले. अरे काय हे चाललंय? सगळ्या थापा म्हणजे थापा मारायच्या. त्यावेळेला सुद्धा काय तो उज्ज्वला गॅसची गंमत सांगू काय? मी तेव्हाच सांगितलं होतं, माझी भाषणं पूर्वी आता इकडची नाही पण माझ्या मतदारसंघात ते तुम्ही काढून ऐकलं तेव्हाच मी सांगितलं होतं की या उज्ज्वला गॅसमध्ये काय चोरे आहेत ते तेव्हाच मी सांगितलं होतं आणि तेच खरं ठरलं. आणि म्हणून हे सगळे विषय लोकांसमोर मांडा, लोकांना बोलतं करा. आणि म्हणून लोकांना सांगा, जर घरामध्ये आमची एखादी महिला भगिनी असेल तर तिनं सांगायला पाहिजे, भाजी कापता यांच्या नावानं शंख तिथे केला पाहिजे, चपाती लाटता यांच्या नावानं शिव्या दिल्या पाहिजेत. मेल्याना घालवायचं अशी चपाती मागं पुढं लाटणं करून लाटत राहायला पाहिजे. आणि म्हणून 2024 साली यांना सत्ताच्युत करण्याकरता, यांना गादीवरून खाली ओढण्याकरता म्हणून आई जगदंबेनं तुम्हाला ताकद द्यावं, तुम्हाला बुद्धी द्यावं, तुम्हाला हिंमत द्यावं आणि तुमच्या अंगामध्ये एक प्रकारची ईर्ष्या येवो अशा शुभेच्छा व्यक्त करून आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.